या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध। महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। बिहारचे लढवय्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री नितीशजी आणि तेजस्वी हे पहिल्या प्रथम आलेले आहेत आणि लढवय्या हा शब्द वापरल्यानंतर इथे त्यांचा येण्याचा हेतू हा आपल्याला सगळ्यांना कळला असेल। देशामध्ये एकूणच लोकशाहीची हत्या होते की काय असं चित्र दिसतंय आणि लोकशाही वाचवण्यासाठी सर्वच, नुसते मी विरोधी हा शब्द नाही वापरणार, तर विरोधी कोणाचे विरोधी, तर जे लोकशाहीची हत्या करू इच्छितात त्यांचे विरोधी असे सगळे देशप्रेमी पक्ष आणि जनता एकत्र करण्याचे जे आमचे प्रयत्न सुरू आहेत ते प्रयत्न आणखी बळकट करण्यासाठी नितीशजी आणि तेजस्वीजी आणि त्यांच्या सोबत त्यांचे सगळे सहकारी आलेले आहेत। त्यांच्या सगळ्यांचं मी स्वागत करतोय। आजच सर्वोच्च न्यायालयाचा निकाल सुद्धा आलेला आहे आणि मला खरंच एका गोष्टीचं समाधान आहे। मी वारंवार असं म्हटलं होतं की सर्वोच्च न्यायालयाचा निकाल हा केवळ शिवसेनेच्या भवितव्याचा नसेल, तर तो आपल्या देशातल्या लोकशाहीच्या बद्दल, लोकशाही जिवंत राहणार की नाही याबद्दलचा असेल। आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने आज जो निकाल दिलेला आहे त्याच्यामध्ये एकूणच सत्तेसाठी हपापलेल्या लोकांचं उघडं नागडं राजकारण हे त्यांनी त्याची पूर्णपणाने चिरफाड केलेली आहे। सगळ्यात महत्वाचं म्हणजे राज्यपाल महोदयांची जी भूमिका होती ती संशयास्पद, आता त्या संशयास्पद म्हणायला सुद्धा काही अर्थ राहिलेला नाही, ती सरळ सरळ अयोग्य होती आणि एकूणच राज्यपालांच्या भूमिकेचं सुद्धा वस्त्रहरण झालेलं आहे। मग ते दिल्लीच्या बाबतीत असेल, इथल्या बाबतीत असेल। आणि राज्यपाल ही यंत्रणा ही एक आतापर्यंत आदरयुक्त अशी यंत्रणा होती, पण राज्यपाल यंत्रणेचे धिंडवडे ज्या पद्धतीने शासनकर्ते काढतायत ते बघितल्यानंतर आता याच्या पुढे राज्यपाल यंत्रणा ही अस्तित्वात ठेवावी की नाही हा सुद्धा एक मोठा विचार मला असं वाटतं सर्वोच्च न्यायालयापुढे आपल्याला न्यायला पाहिजे। तूर्त सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे त्याच्यामध्ये राज्यपालांना अधिवेशन बोलवण्याचा अधिकार नव्हता, त्यांनी बोलवण्याची गरज नव्हती वगैरे वगैरे सगळे आता आपण डिटेलमध्ये गेल्यानंतर कळेल। पण अपात्रतेचा निर्णय हा त्यांनी अध्यक्षांवरती जरी सोपवला असला तरी पक्षादेश हा त्यावेळेचा जो पक्ष म्हणजे माझी शिवसेना त्या शिवसेनेचाच राहील। आता अध्यक्ष महोदयांना सुद्धा याच्यामध्ये वेळ न काढता लवकरात लवकर निर्णय घ्यावा याच्यासाठी आम्ही आता मागणी तर करूच। मी असेल तो कदाचित आमच्या घराण्याचा गुण किंवा दोष असेल, पण मी जे आता म्हटलं की ज्या घरानी, ज्या पक्षांनी ज्यांना सगळं काही दिलं, सगळं काही घेऊन सुद्धा जे माझ्या पाठीत वार करायला निघाले त्यांनी माझ्यावरती अविश्वास आणावा हे मला काही पटलेलं नाही। म्हणजे एक तर स्वतः गद्दार, त्यांनी विश्वासघात त्यांनी केला, विश्वासघात करणाऱ्यांकडून मला जर विश्वासदर्शक ठराव, अविश्वासदर्शक ठरावाबद्दल विचारलं जात असेल तर ते अयोग्य आहे। सर्वोच्च न्यायालयाने जे काय मला समजलेलं आहे त्यानुसार सांगितलेलं असं आहे की सर्वोच्च न्यायालय याच्या बाबतीत निकाल देऊ शकतो कारण त्यांचा तो अधिकार आहे, परंतु त्यांनी त्या संस्थेचा एक आदर राखण्यासाठी हा निकाल किंवा हा निर्णय घेण्याचा अधिकार अध्यक्षांकडे जरी दिलेला असला तरी व्हीप पक्षादेश हा तो त्यावेळेला जो पक्ष होता म्हणजे माझी शिवसेना त्या पक्षाचा पक्षादेशच चालणार आहे। त्याच्यामुळे हा सगळ्यात महत्वाचा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे। त्याचबरोबरीने निवडणूक आयोगावरती सुद्धा ताशेरे मारलेले आहेत, राज्यपालांवरती ताशेरे ओढलेले आहेत। एकूणच हे चापकाचे फटकारे जर जे तिकडे खुर्चीत बसलेले आहेत ते निर्डावलेले नसले तर त्यांना पुरेसे आहेत आणि त्यानुसार आता तरी त्यांनी सुधारण्याची आवश्यकता आहे। नाही, उद्धवजी स्ट्रेट प्रश्न आहे की मुख्यमंत्र्यांनी, विद्यमान मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा नैतिकतेच्या आधारावर अशी तुमची ठोस माझी, जसं मी तुम्हाला म्हटलं की मी एक नैतिकता मला असं वाटलं की ज्यांना सगळं काही देऊन सुद्धा हपापलेली लोक
ही माझ्यावरती अविश्वास ठराव आणणार आणि त्यांच्या हापापलेपणाने मी पुरेसा पडू शकत नाही, कारण आणखीन काय देणार. तर अशा लोकांनी माझ्यावरती अविश्वास ठराव दाखवणं हे मला मंजूर नव्हतंच, ते मंजूर नाही, मी कदापि ते मान्य करणार नाही. म्हणून मी राजीनामा दिला. जसा मी एका क्षणाचाही विलंब न करता राजीनामा दिला, तसं एवढा आता सर्वोच्च न्यायालयाने फटके दिल्यानंतर जर थोडी तरी नैतिकता मुख्यमंत्र्यांच्या आणि उपमुख्यमंत्र्यांच्या अंगी शिल्लक असेल तर त्यांनी जसा मी राजीनामा दिला तसा राजीनामा द्यावा आणि निवडणुकीला सामोरं जावं. आणि राज्यपाल म्हणजे स्वतःच्या घरचा चाकर असल्यासारखं वापरण्याची जी पद्धत सुरू झालेली आहे, ती पद्धत बघितल्यानंतर राज्यपाल यंत्रणाच आता शिल्लक ठेवावी की नाही हा प्रश्न आता सर्वोच्च न्यायालयाला आम्हाला म्हणजे मला असं वाटतं विचारायला पाहिजे की हे असंच जर का, कारण प्रत्येकाचे काम असतं ज्या सर्वोच्च न्यायालयाने केलं. तसंच जसं आता मीडिया असतो, नितीनजी जसं म्हणाले की काही गोष्टी तुम्ही लोकांसमोर आणल्या पाहिजे, तर 4 स्तंभ जे म्हणतो हे 4 स्तंभ मजबूत पाहिजेत. त्याच्यापैकी जर का एका स्तंभाला वाढवी लागली असेल तर त्या स्तंभाचं रिपेअरिंग हे करणं गरजेचं आहे. अजिबात नाही. अपात्रतेचा निर्णय हा त्यांना ठरवायचा आहे, पण जे मी समजलं त्याच्याप्रमाणे त्यांनी फुटीरांचा व्हीप नामंजूर केलेला आहे सर्वोच्च न्यायालयाने. त्याच्यामुळे माझ्या शिवसेनेचाच व्हीप लागू होणार. राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे का? बिलकुल आहे, कारण नाहीतर ही प्रथा आणि हा पायंडा पडेल की त्यावेळेला राज्यपाल म्हणजे नाही तर राज्यपाल काय, राज्यपाल ही संस्था म्हटल्यानंतर ती काय कॉम्प्युटर नाहीये. त्या व्यक्तीच्या जर का त्याच्या मर्जीप्रमाणे ती यंत्रणा चालायला लागली तर त्या व्यक्तीला किंवा काय जाब हा विचारला गेला पाहिजे, नाहीतर तो पायंडा पुढे पडेल. प्रत्येक राज्यपाल हेच म्हणतील की आम्हाला काय आमच्या काळात त्यांचे 12 वाजून जायचंय, निकाल येईलपर्यंत आम्ही आमच्या घरी पोहोचलेलो असू. आमचं आर्ग्युमेंट हेच आहे की निवडणूक आयोगाचं काम हे निवडणूक आयोगाने त्यांच्या चौकटीत केलं पाहिजे. निवडणूक आयोग म्हणजे ब्रह्मदेव नाहीये, राज्यपाल म्हणजे ब्रह्मदेव तर अजिबातच नाहीये. त्यांना आता राज्यपाल मानायची की नाही, ती संस्थाच ठेवायची की नाही हाच आता एक विचार त्याची चर्चा झाली पाहिजे. पण निवडणूक आयोग हे निवडणुकीपुरतं मर्यादित असतं. मतांच्या टक्केवारीवरती एखाद्या पक्षाला मान्यता देणं, नोंदणी देणं आणि त्याला निवडणूक चिन्ह देणं हे त्यांचं काम असतं. नाव देणं, नाव काढणं हे त्यांचं काम नाही. आम्ही ते मानणार नाही, कारण निवडणूक शिवसेना हे नाव देताना निवडणूक आयोगाची परवानगी घेऊन बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केलेली नव्हती. त्याच्यामुळे कदापि शिवसेना हे नाव दुसऱ्याला आम्ही घेऊ देणार नाही. तो निवडणूक आयोगाचा घटनाबाह्य अधिकार आहे, कारण नाव धनुष्यबाण आणि हे त्या मतांच्या टक्केवारीवरती ठरवण्याचा अधिकार कदाचित किंवा निवडणूक आयोगाला आहे. जसं आता काही पक्षांची राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता काढली ते तुम्ही मतांच्या टक्केवारीवरती नोंदणी करू शकाल पण नाव नाही काढू शकत. नाही असं आहे की उद्या मी निवडणूक आयुक्तांचंच नाव बदलून वेगळं काय केलं तर काय होईल, तर त्याच्यामुळे ते माझं शिवसेना नाव नाही काढू शकत नाही आणि आम्ही काढू देणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. गाठ असो कोणतीही नका करू दुर्लक्ष, करा उपचार आधी नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग, SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, SSPM कॅन्सर सेंटर. सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्राच्या संदर्भात आज जो निकाल दिलेला आहे या निकालाबद्दल आम्ही पूर्ण समाधान व्यक्त करतो आणि निश्चितपणे गिरीश भाऊ या वर लोकशाहीमध्ये लोकशाहीचा आणि लोकमताचा आज पूर्णपणे विजय झालेला आहे असं या निमित्ताने मी नमूद करू इच्छितो. हा जो काही निकाल आहे यातले 4-5 जे महत्वाचे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. सर्वात पहिल्यांदा तर महाविकास आघाडीच्या मनसुब्यावर पूर्णपणे पाणी फेरत
सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की स्टेटस को एंटे करता येणार नाही, उद्धव ठाकरेंना पुन्हा मुख्यमंत्री बनवता येणार नाही. दुसरं, त्यांनी अतिशय स्पष्टपणे हे सांगितलेलं आहे की डिस्क्वालिफिकेशनच्या ज्या पिटिशन्स आहेत या संदर्भातला सगळा अधिकार हा स्पीकरचा आहे आणि त्यामुळे स्पीकर हे डिस्क्वालिफिकेशनच्या पिटिशनवर सुनावणी घेतील. आणि त्यात त्यांनी जे ऑब्झर्वेशन केलं ते अत्यंत महत्वाचं आहे. देर आर नो एक्स्ट्रॉर्डिनरी सर्कमस्टान्सेस in the instant case that warrant the exercise of jurisdiction by this court to adjudicate disqualification petition. The speaker must decide the disqualification petition. त्यामुळे याच्यामध्ये कुठलंही एक्स्ट्रॉर्डिनरी सिच्युएशन नाही. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने याच्यामध्ये हस्तक्षेप करण्याला नकार दिलाय आणि ते स्पीकरचे अधिकार हे स्पीकरलाच दिलेले आहेत. दुसरं, हे सगळं डिस्क्वालिफिकेशनचे पिटिशन सुरू असताना ज्यांच्या विरुद्ध पिटिशन सुरू आहेत अशा आमदारांचे सगळे अधिकार हे पूर्णपणे त्यांना आहेत असं देखील अतिशय स्पष्टपणे म्हटलेलं आहे. किंवा त्यांना राईट टू पार्टिसिपेट इन हाऊस रिगार्डलेस ऑफ पेंडन्सी ऑफ एनी पिटिशन ऑफ देअर डिस्क्वालिफिकेशन. आणि जी काही हाऊसचे प्रोसिडिंग चालतील वगैरे याचा डिस्क्वालिफिकेशनचा जो काही निकाल आहे त्याच्याशी काही संबंध राहणार नाही असं सांगितलेलं आहे. त्यामुळे ज्यांच्या विरुद्ध डिस्क्वालिफिकेशनची पिटिशन या ठिकाणी चालू आहे त्यांना सगळे अधिकार आहेत हे स्पष्टपणे या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. त्यानंतर एक अजून महत्वाचं ऑब्झर्वेशन आहे की ज्यामध्ये त्यांनी इलेक्शन कमिशनला पूर्णपणे अधिकार आहेत हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि रिगार्डलेस ऑफ डिस्क्वालिफिकेशन पिटिशन प्रोसिडिंग्स इलेक्शन कमिशन स्वतंत्रपणे निर्णय हा या ठिकाणी घेऊ शकतं. त्यामुळे जे इलेक्शन कमिशनच्या निर्णयावर किंवा त्यांनी केलेल्या प्रोसिडिंग्सवर जे प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे यांच्या गटाने केला होता तो पूर्णपणे चुकीचा आहे हे यातनं स्पष्ट झालं आहे. आणि हे अतिशय स्पष्टपणे त्यांनी असं म्हटलंय की द स्पीकर अँड द ईसीआय आर एम्पावर्ड टू कॉन्करंटली adjudicate on the petitions before them under 10th schedule and under paragraph 15 of the symbols order respectively. आणि while adjudicating petitions under paragraph 15 of the symbols order, the ECI may apply a test that is best suited to the facts and circumstances of case before it. म्हणजे सगळे अधिकार हे इलेक्शन कमिशनचे आहेत आणि त्याच्यामध्ये कुठलीही बाधा नाही हेही या ठिकाणी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यानंतर एक अजून महत्वाची गोष्ट की याच्यामध्ये फॉर द पर्पज ऑफ 10th शेड्यूल पॉलिटिकल पार्टी कुठली आहे हे डिसाईड करायचे अधिकार देखील स्पीकरला देण्यात आलेले आहेत. याच्यामधला जी पॅराग्राफ जर आपण वाचला, द स्पीकर वुड प्रायमा फेसी डिटरमिन who the political party is for the purpose of adjudicating disqualification petitions under paragraph 2(1) of the 10th schedule where two or more factions claim to be the political party. त्यामुळे याही बाबतीत अतिशय स्पष्टपणे अधिकार हे स्पीकरला देण्यात आलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, द गव्हर्नर वॉज जस्टिफाईड इन इन्व्हायटिंग मिस्टर शिंदे टू फॉर्म द गव्हर्नमेंट असं म्हटल्यामुळे आता हे सरकार पूर्णपणे कायदेशीर, आधी कायदेशीरच होतं, संवैधानिकच होतं, पण काही लोकांना शंका होती. मला असं वाटतं की सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या शंकेचं समाधान केलं असावं. अर्थात ते सर्वोच्च न्यायालयाला मानत असतील तर, आम्ही तर मानतो, ते मानत असतील तर त्यांच्या शंकेचं निश्चितपणे समाधान झालं असेल. आज
उद्धव ठाकरेजींची पत्रकार परिषद मी बघितली. नॉर्मली मी बघत नाही, पण जाता जाता थोडी शेवटचं मला पाहायला मिळालं आणि त्याच्यामुळे ते असं म्हणाले की मी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा दिला. माझा त्यांना सवाल आहे, भारतीय जनता पक्षासोबत निवडून आलात आणि काँग्रेस राष्ट्रवादीसोबत गेला, तेव्हा ही नैतिकता कुठल्या डब्यामध्ये बंद केली होती याचं पहिले उत्तर द्या. तेव्हा ही नैतिकता कुठे होती? खरं म्हणजे नैतिकतेचा विषय तुम्ही सांगू नये, कारण तुम्ही खुर्ची करता विचार सोडला आणि एकनाथ शिंदेंनी विचाराकरता खुर्ची सोडली. ते सत्तेमध्ये होते आणि ते विरोधी पक्षासोबत आमच्यासोबत आले. त्यामुळे नैतिकतेचं बोलण्याची कुठलाही अधिकार, नैतिक अधिकार तुम्हाला नाही. उद्धवजी, तुमच्या लक्षात आलं होतं, तुमच्याकडे नंबर नाही, तुम्ही हारणार आहात, लोक तुम्हाला सोडून गेले आहेत. त्यामुळे त्या लाजेपोटी आणि त्या भीतीपोटी तुम्ही त्या ठिकाणी राजीनामा दिला. त्यामुळे विनाकारण त्याला नैतिकतेचा मुलामा चाडवण्याचा प्रयत्न करू नका. एकनाथ शिंदेंनी राजीनामा देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण आज त्यांच्या नियुक्तीवर पूर्ण शिक्कामोर्तब सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी केलेलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक अँब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात अँब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. आजचा सुप्रीम कोर्टाचा निकाल आपल्या लोकशाहीमध्ये अपेक्षित असलेला निकाल लागल्याबद्दल मी आमच्या सगळ्यांना शुभेच्छा मलाही दिल्यात, पण तुम्हालाही देतो शुभेच्छा सगळ्यांना. खरं म्हणजे अखेर सत्याचा विजय झाला आणि सुप्रीम कोर्टामध्ये आज आपण आलेला निकाल देखील पाहिला. त्याच्यामध्ये काही कायदेशीर आणि टेक्निकल बाबींचा उल्लेख आदरणीय देवेंद्रजींनी या ठिकाणी आपल्या समोर केलेला आहे. खरं म्हणजे आज आपण जर पाहिलं तर मी जेव्हा आपण मला विचारत होता त्यावेळेस मी सांगत होतो की लोकशाहीमध्ये बहुमताला महत्व आहे आणि या देशामध्ये कॉन्स्टिट्यूशन आहे, कायदा आहे, नियम आहे, सगळंच आहे आणि त्याच्या बाहेर कुणालाही जाता येणार नाही. हे माझे शब्द नेहमी आपल्याला आठवत असतील. आणि आम्ही सरकार जे स्थापन केलं ते पूर्णपणे कायदेशीर चौकटीत बसून कायदेशीर सगळ्या बाबींची पूर्तता करून आम्ही सरकार स्थापन केलं आणि बहुमताचं सरकार स्थापन झालं. आणि आज सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे आणि त्यामुळे अनेक लोक यापूर्वी घटनाबाह्य सरकार, बेकायदेशीर सरकार अशा प्रकारचं म्हणून स्वतःचे समाधान आणि स्वतःचे पाठ तोडून घेत होते. परंतु त्यांना आज सुप्रीम कोर्टाने एक घटनाबाह्य सरकार म्हणणाऱ्यांना चांगली चपराक दिली आहे आणि खऱ्या अर्थाने त्यांना घटनाबाह्य सरकार म्हणणाऱ्यांना कालबाह्य केलेलं आहे. आणि म्हणून आज आपला हा जो निर्णय सुप्रीम कोर्टाचा आलाय त्याचा मी मनापासून आणि आम्ही सगळ्यांनी स्वागत केलेलं आहे. शेवटी काही जे काही सुप्रीम कोर्टाने
त्यांच्या निर्णयामध्ये काही गोष्टींचा उल्लेख केला. त्यामध्ये आमचं देखील आर्ग्युमेंट म्हणजे आमची भूमिका हीच होती की डिस्क्वालिफिकेशनचा अधिकार जो आहे तो अध्यक्षांना आहे, अध्यक्षांकडे तो अधिकार येईल आणि मेरिट प्रमाणे तेच अपेक्षित असा निकाल सुप्रीम कोर्टाने दिला आणि हे अधिकार ते डिस्क्वालिफिकेशनचे अधिकार अध्यक्षांकडे दिले. त्याचबरोबर निवडणूक आयोगाने जो निर्णय घेतला होता त्याही बाबतीमध्ये विरोधी पक्षाने म्हणजे पूर्वीच्या लोकांनी, माजी मुख्यमंत्री आणि ते सगळ्या टीमने म्हटलं होतं की निवडणूक सुप्रीम कोर्टामध्ये प्रकरण असताना निवडणूक आयोग कसा निर्णय घेऊ शकतो, त्याहीवर सुप्रीम कोर्टाने भाष्य केलं की निवडणूक आयोग हा अधिकार त्यांना आहे आणि म्हणून निवडणूक आयोगाने शिवसेना पक्ष म्हणून आम्हाला रेकग्नाइज केलं, धनुष्यबाण सिम्बॉल देखील आम्हाला दिला. हे सर्व सुरूच आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने अध्यक्षांना जे अधिकार दिले त्यामध्ये डिस्क्वालिफिकेशनचे अधिकार, पॉलिटिकल पार्टी जी आहे, पॉलिटिकल पार्टी आणि लेजिस्लेटिव्ह पार्टी याच्यामध्ये देखील त्यांनी भाष्य केलं आणि म्हणून आम्ही जो निर्णय घेतला बहुमताचा त्या 2-3 महिन्यानंतरच निवडणूक आयोगाने तो निकाल दिला की आम्ही शिवसेना आणि धनुष्यबाण आमच्याकडे. म्हणजे 2-3 महिन्यापूर्वी जो आम्ही निर्णय घेतला तो बहुमताचा निर्णय होता आणि त्यावेळेस देखील लेजिस्लेटिव्ह पार्टी बरोबर पॉलिटिकल पार्टी देखील आम्हीच होतो असे या ठिकाणी मी सांगू शकतो आणि त्याचा अधिकार जो आहे अध्यक्षांकडे दिलाय. अध्यक्ष त्याच्यावर मेरिटवर निर्णय घेतील आणि या सगळ्या जर बाबी आपण बघितल्या त्याच्यामध्ये माजी मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला, नैतिकतेच्या आधारावर आता देवेंद्रजी म्हणाले त्यांना माहित होतं त्यांच्याकडे बहुमत नाहीये, अल्पमतामध्ये आलेलं सरकार आहे आणि राज्यपालांनी देखील त्यावेळेस त्याचं काही इतर राज्याचं मी उदाहरण आपलं इकडचं पण झालं त्या गोमईंचं आणि त्यावर मी बोलू इच्छित नाही, पण जेव्हा राज्यामध्ये जेव्हा परिस्थिती निर्माण होते आणि राज्यपालांनाच काय तुम्हाला सगळ्यांना माहित होतं त्यावेळेस सरकार अल्पमतात आलंय, शेवटी सरकारचा गाडा कारभार चालला पाहिजे, त्यामुळे त्यांनी त्यांच्या अधिकारामध्ये तेव्हा निर्णय घेतला आणि आम्ही सरकार जे स्थापन केलं पूर्णपणे कायदेशीर घटनात्मक बाबींची काळजी घेऊन केलंय, पूर्णपणे त्याच्यामुळे हेड काउंट झाला, ते सगळे तुम्ही साक्षीदार आहात आणि म्हणून राजीनामा देण्याशिवाय काही दुसरा काय पर्याय होता आणि नैतिकतेच्या ज्या काही गोष्टी तिथे सुरू झालेल्या आहेत तर त्या बाबतीमध्ये देवेंद्रजी म्हणाले की त्यावेळेस मॅन्डेट लोकांनी जनतेने कुणाला दिलं होतं, शिवसेना भाजप युतीला आणि मग नेमकं आम्ही हा निर्णय घेताना जनमताचा आदर केला आहे, जनभावनेचा आदर केला आहे, लोकांना अपेक्षित हवं असलेलं ते आम्ही केलंय, बाळासाहेबांच्या विचारांचा भूमिकेचा आम्ही आदर केलेला आहे आणि भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना मिळून निवडणूक लढवली आणि सरकार दुसऱ्याबरोबर सत्तेसाठी खुर्चीसाठी त्यावेळेस बनवलं आणि हे सगळ्यांना माहित आहे आणि जसं देवेंद्रजी म्हणाले आम्ही तर तेव्हा सत्तेत होतो तेव्हा पुढे काय होईल आम्हाला माहित नव्हतं. खरं म्हणजे नैतिकता कोणी जपली हे मला सांगण्याची आवश्यकता नाही आणि म्हणून खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना वाचवण्याचं काम, त्याचं काँग्रेस राष्ट्रवादीकरण करण्यात थांबवण्याचं काम आम्ही केलं, धनुष्यबाण वाचवण्याचं काम आम्ही केलं, तुम्ही तर तो गाण ठेवला होता आणि म्हणून यामध्ये आता मी देखील मगाशी पत्रकार परिषद थोडीशी बघितली त्यामध्ये आम्ही पक्ष आहोत, आमचाच व्हीप लागणार, पण व्हीप लागायला तुमच्याकडे माणसं किती आहे हा एक प्रश्न आहे. त्यामुळे शेवटी बहुमताचा आदर सुप्रीम कोर्टाने केलाय आणि त्याचबरोबर अध्यक्ष जे आहेत आपले विधानसभेचे ते देखील या सर्व प्रकरणामध्ये मेरिटवर निर्णय घेतील आणि हा निर्णय जो आहे या सरकारला घटनाबाह्य, बेकायदेशीर
म्हणणाऱ्यांना आजच्या सर्वोच्च न्यायालयाने खरं म्हणजे त्यांच्या बाजूने निकाल दिल्यानंतर ते सगळी ती संस्था त्या सगळ्या गोष्टी चांगल्या असतात, पण निर्णय मेरिटवर दिल्यानंतर मात्र जे काही भाष्य केलं जातं हे देखील आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि मग कुणाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न देखील यापुढे देखील करतील. परंतु आज सुप्रीम कोर्टाने जे काही पूर्ण बहुमताचं सरकार आणि हे सरकार कायदेशीर घटनात्मक आहे त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. हे जनतेचं सरकार आहे, जनतेच्या मनातलं सरकार आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा आज सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाने मिळालेला आहे आणि भविष्यामध्ये असं कोणत्याही राज्यपाल देशातला सत्ताधारी पक्षाच्या निर्माणीमुळे जो निवडला जातोय तो अशा पद्धतीचं बेकायदेशीर काम करणार नाही अशी मला खात्री आहे. त्याचबरोबर एक नैतिकता पाळून आत्ताचे शिंदे सरकार आणि देवेंद्र सरकार म्हणजे मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे. कारण सर्वोच्च न्यायालयाने व्हीप नियुक्तीचा अधिकार पूर्णपणे पक्षप्रमुखांचा असतो हे आता स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे पक्षप्रमुखांनी नियुक्त केलेले व्हीप सुनील प्रभू हेच कायम राहिलेले आहेत आणि या गद्दार लोकांनी नियुक्त केलेले जे व्हीप होते त्यांची गच्छंती झालेली आहे. त्याचबरोबर अध्यक्षांकडे हा निर्णय गेलेला आहे. अध्यक्षांकडे जरी निर्णय केला तरी व्हीप जे आहेत व्हीप बजावण्याचा अधिकार नियुक्तीचा अधिकार हा मूळ पक्षाचा असतो. त्यामुळे माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी जे व्हीप नियुक्त केले होते सुनील प्रभू हेच कायम राहतील. त्यामुळे विद्यमान अध्यक्षांकडे जरी अपात्रतेचा खटला गेला तरी सुद्धा काही होणार नाही. यांना अपात्रता व्हावंच लागेल. त्यातल्या त्यात सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय तात्काळ घ्या, लवकरात लवकर घ्या अशा एक मैं बताना चाहता हूँ, आज सर्वोच्च न्यायालय के माध्यम से जिस तरीके से 3 महत्वपूर्ण निर्णय आए कि पहला निर्णय ऐसा था कि व्हीप का नियुक्ति करने का अधिकार पक्ष प्रमुख जो रहते, पार्टी के जो चीफ रहते उनका अधिकार रहते. इसलिए महाराष्ट्र के विधानसभा में शिवसेना उद्धव जी ठाकरे जी ने जो व्हीप की नियुक्ति की थी सुनील प्रभु जी की वो कायम रह चुकी है. और मिंदे गट ने जो नियुक्ति की थी व्हीप के भरत गोगावले उसका हद्दपारी हो चुका है. दूसरी बात ऐसी है, राज्यपाल ने जिस तरीके से गलत नीति अपनाई उसके बारे में सर्वोच्च न्यायालय ने कड़ी शब्द में अपना मत व्यक्त किया है. और मुझे भरोसा है भविष्य में पूरे भारत देश में केंद्र शासन नियुक्त ऐसे राज्यपाल अपने पक्षीय गंदी राजनीति नहीं करेंगे, संविधान के माध्यम से काम करेंगे ऐसे मुझे लगता है. और उन्होंने ये भी कहा है कि राज्यपाल पे बैठे हुए आदमी ने पक्ष में क्या चला है उसके ऊपर देखना नहीं चाहिए, संविधान के ऊपर देखने की आवश्यकता है. और इसके लिए राज्यपाल ने लिए हुए सारे के सारे निर्णय सर्वोच्च न्यायालय ने रद्द कर दिए. इसलिए मैं कहना चाहता हूँ महाराष्ट्र के जो मुख्यमंत्री है महाराष्ट्र के तुरंत इस्तीफा देकर उद्धव जी ठाकरे साहब को हम मिलने के लिए जा रहे हैं. लेकिन एक भरोसा है कि न्याय देवता के पास देर होगा लेकिन अंधेर नहीं है. उद्धव साहेबांनी जे नैतिकता म्हणून
राजीनामा दिला, वर्षात सोडला, परंतु आता सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे तर ते पाहिल्यानंतर एक क्षणही शिंदे सरकारला सत्तेवर आणण्याचा काडीचा अधिकार, नैतिक अधिकार नाही. जल्दबाजी में दिया गया, अगर नहीं देते तो आज मुख्यमंत्री होते. और ठीक है, लेकिन उनका जिस तरह से खंता अजिबात नाही, खंता अजिबात नाही आहे. आज ज्या पद्धतीने सर्वोच्च न्यायालयाने गद्दारांना आणि बेईमान लोकांना धडा शिकवलेला आहे आणि सत्तेचा दुरुपयोग करून इतर राज्यातली सरकार खेळखेळीत करायची, हा जो काही केंद्र सरकारने चालू केलेला धंदा आहे पैशाच्या मस्तीमध्ये, त्याला चाप बसवण्याचं काम केंद्र सर्वोच्च न्यायालयाने केलेलं आहे. आपको अफसोस है क्या? नहीं, खंड तो बिल्कुल नहीं है, लेकिन जिस न्याय के लिए हम लड़ रहे थे उसे सर्वोच्च न्यायालय ने पूरेपूर न्याय देकर हमें एक बहुत बड़ा आश्वासित किया है और हमें न्याय दिया. ऐसा है, इस्तीफा जब दिया तभी उनकी स्थिति जो है वो खुद ही बताएंगे, लेकिन इस्तीफा देकर जूम करो ना थोड़ा, ये देखिए मेरे पीछे आगे जूम किया तो हो जाएगा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. जसं आता काही वेळा अगोदर उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी उल्लेख केला की आम्ही सगळेजण सुप्रीम कोर्टच्या निर्णयावर समाधानी आहोत. माननीय सुप्रीम कोर्टने काही ऑब्झर्वेशन नोंदवलेले आहेत. अधिकार अपात्रतेचा अधिकार जे आम्ही पहिल्या दिवसापासून बोलत होतो आणि आमचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजी पण बोलत होते की ते अधिकार माझ्याकडेच येणार आणि त्याप्रमाणेच आज सुप्रीम कोर्टने निर्णय दिलेला आहे. वारंवार जे नार्वेकरांवर प्रश्नचिन्ह निर्माण करत होते, जे झिरवळांकडे काय डोंगर काय हे सगळं बोलून ट्विट करत होते, आता ते नालायक MBBS म्हणजे मुन्नाभाई हे LLB गेले कुठे? त्यांना विचारा आता की कायदा तुम्हाला जास्त कळतो की नार्वेकरांना जास्त कळतो की तुमच्या मालकाच्या मुलाच्या शिक्षकाला जास्त कळतो? म्हणून जे काही कायद्याच्या अनुसार होणार होतं ते सगळं त्या बाबतीमध्ये झालेलं आहे. आता महाराष्ट्राचा विकास करण्याची जबाबदारी आता शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांवर आहे आणि त्या पद्धतीने पुढे जाणार. काय आहे, उद्धव ठाकरेला हा जो बाळासाहेबांनी दिलेला शाप आहे त्याच्यामुळे हा आजचा दिवस बघायला भेटतोय. स्वतःच्या वडिलांना जे त्यांनी वडील जाता जाता जे काय हाल अपेक्षा त्यांचे केले, जो काय त्रास बाळासाहेबांना दिला, बाळासाहेबांनी उभ्या आयुष्यामध्ये जो हिंदुत्वाचा विचार घेऊन जे बाळासाहेब पुढे जात होते त्या विचाराच्याच विरोधात जाऊन उद्धव ठाकरेंनी भूमिका घेतली आणि स्वतःच्या स्वार्थासाठी नैतिकता हा उद्धव ठाकरे सारखा माणूस बोलतो हे सर्वात मोठा जोक आहे. म्हणजे 2023चा जोकच आहे की उद्धव ठाकरे नैतिकतेबद्दल बोलतोय. कारण की नैतिकता हे उद्धव ठाकरेचा काही संबंध नाही. कारण उद्धव ठाकरे सारखा स्वतःच्या धर्माशी बेईमानी करणारा माणसाबरोबर असंच व्हायला पाहिजे. स्वतःच्या वडिलांच्या विचाराशी बेईमानी करणारा माणूस म्हणजे उद्धव ठाकरे त्याला म्हणतात.
म्हणून त्यांनी आज सगळ्या निर्णय जे घेतले स्वतःच्या स्वार्थासाठीच घेतले म्हणून मी त्याला सांगेन अजून ऐक संजय राऊताचं, अजून ऐक त्याच्या आजूबाजूच्या टवाळकीचं, ते तुला आता रस्त्यावर आणलेलं आहे उद्धव ठाकरेला. आता ना पक्ष राहिला, ना चिन्ह राहिलं, ना पद राहिलं. आता बोंबलून आणि शिव्या घालून आणि संविधानावर प्रश्नचिन्ह निर्माण आता काही होणार नाही. हाच निर्णय अगर त्यांच्या बाजूने आला असता तर संविधानाचा गौरव केला असता, काय मोठी मोठी भाषणे केली असती, काय कौतुक केले असते संविधानाचं. आता तुमच्या विरोधात आलं म्हणून राज्यपाल वाईट, म्हणून संविधान वाईट, म्हणून देश खतरे में है, संविधान, हे सगळे डायलॉग ऐकायला भेटणार. हे असे अनैतिक आणि आता अक्षरशः बेरोजगार झालेला उद्धव ठाकरे याला कोण ऐकायला बसलेलं नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. आगे बढ़ो, हमारे भाई आगे बढ़ो, हमारे एकनाथराव शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. साहेब दीपक भाई के तर्क आगे बढ़ो, आगे बढ़ो, हमारे भाई आगे बढ़ो, हमारे एकनाथराव शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आज स्वर्गीय आनंद दिघे साहेब असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, यांची आज आठवण आम्हा सर्व शिवसैनिकांना होते. आणि न्यायालयाने जो निर्णय दिला त्या निर्णयाचं महाराष्ट्रातील आणि आमच्या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवसैनिक आहेत ते अतिशय विनम्रपणे स्वागत करतो आहोत. कारण हा अतिशय चांगला असा निर्णय न्यायालयाने दिलेला आहे. शेवटी न्यायदेवतेपेक्षा ह्या जगात कोणीही मोठा नाही हे आज पुन्हा एकदा सिद्ध झालं. आणि काम करणाऱ्या लोकांना, जनतेचं काम करणाऱ्या लोकांना पुन्हा एकदा न्यायदेवतेने ही संधी दिली असं माझं एक प्रामाणिक मत आहे. आज हा आमच्यासाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. आणि शिंदे साहेबांना न्याय मिळणं, दीपक केसरकर साहेबांना न्याय मिळणं म्हणजे आम्हा सर्वसामान्य शिवसैनिकांना न्याय मिळण्यासारखं आहे. आणि हा न्यायदेवतेने आम्हाला दिलेला आहे आणि त्याच्यामुळे आम्ही अतिशय आनंदी आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. शिंदे फडणवीस सरकारमधील मंत्री दीपक केसरकर यांची राजकीय कोंडी मित्रपक्ष भाजपकडूनच केली जाते. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा एकदा भाजप केसरकरांच्या होम पेजवरच कोंडी करत असल्याचं पाहायला मिळतंय. आज सांगा, भारतीय जनता पक्षाचे रवींद्र चव्हाण या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि पालकमंत्र्यांकडे आज खातं कुठलं आहे? सार्वजनिक बांधकाम खातं आहे. आम्ही ज्यावेळी वेगळ्या माध्यमातून त्यांच्याकडे पैसे मागतो त्यावेळी ते पैसे आम्हाला देतात. ते आमदार म्हणून त्यांनाही पैसे मिळतात. तर असं नाही ना की शेवटी इथे युती आहे भारतीय जनता पक्षाची, शिवसेनेची. शिंदेसाहेब आमचे राज्याचे प्रमुख आहेत, उपमुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. ह्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पैसे मिळतात. आम्ही त्यांचंच नाव आग्रह त्या ठिकाणी करत असतो. ते त्यांना झोमण्याचा काय तसा विषयच नाही ना.
आम्ही काही शिक्षण खात्याच्या संदर्भातले कुठली प्रेस घेत नाही, शिक्षण खात्याच्या संदर्भातले कुठले विषय बोलत नाहीत. आम्ही कुठले विषय बोलतोय तर आम्ही स्थानिक लोकांनी आमच्याकडे जे कामं दिले त्याची भूमिपूजन करतो. त्यांना समजायचं काय कारण नाही. दोन्ही राजकीय पक्षांनी आपापल्या भूमिका मांडायला काहीच हरकत नाही. मी तुम्हाला आधीच सांगितलं, निवडणुकीच्या वेळेला काय होईल ना, कोणी लढवायची तो नंतरचा विषय. पण आता तुम्ही तयारीच करायची नाही. आम्ही आमच्या पालकमंत्र्यांनी आणलेली कामं ही रवींद्र चव्हाण साहेबांनी आणलेली कामं आहेत असं राजन तेलींनी सांगायचंच नाही, असं बोलायचंच नाही. असं कसं चालेल त्यातनं? राजन तेली जाऊन सांगणारच, हे पालकमंत्र्यांनी आणले, हे मोदींनी केलंय, हे जलजीवन मिशनचं काम आहे ना, हे पैसे मोदींनी आणले, हे मोफत राष्ट्रीय रेशन मिळते ना, हे मोदी देत आहेत, हे आम्ही सांगणारच आहे. उज्ज्वला गॅसचं कनेक्शन हे मोदींनी आणलेलं आहे. आज अनेक महिला मोदींना मी देवेंद्रजींना धन्यवाद देतात. एसटी मध्ये 50% महिलांसाठी सवलत. आज बघाल तुम्ही एसटी आज फुल दिसते सध्या, आणि महिलांच्या मध्ये समाधानाचं वातावरण आहे. आम्ही ज्या काही गोष्टी करतो ते त्या आमच्याकडे रिव्हर्स मायग्रेशन झालं पाहिजे, आमची लोकसंख्या वाढली पाहिजे, लोकांना परत या असं वाटलं पाहिजे. 100% रिझल्ट मिळवणारा आमचा जिल्हा आणि 100% रिझल्ट म्हणून मेरिटमध्ये आलेली मुलं गेली कुठे आमची? ती पुण्यात गेली, ती बेंगलोरला गेली. त्यामुळे अशी भावना मला वाटतं की आम्ही नाही तर आमची पुढची पिढी आहे ना, त्या पुढच्या पिढीने आमचे आभार मानले पाहिजे. नाहीतर पुढची पिढी आम्हाला कधीच माफ करणार नाही. आणि त्यासाठी हे सगळं काम चालू आहे. मागच्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा कणकवलीमध्ये आम्ही शिवसेनेबरोबर मैत्रीपूर्ण लढत करूनच जिंकलं, हे तुम्ही विसरून चालणार नाही. आणि जर आमच्या दोन्ही विधानसभेमध्ये कुडाळ विधानसभा आणि कणकवली सावंतवाडी विधान दोन्ही विधानसभेत आमच्या अपक्षानं जर चिन्ह देता आलं असतं, आमच्या हातात एबी फॉर्म होते, आम्ही दिले नाही. तर पक्षाचा आदेश म्हणून आमचे पक्ष म्हणून आम्ही कधीच नाही केलं, पण शिवसेनेने एबी फॉर्म देऊन टाकला होता आणि त्यामुळे झाली ना मैत्रीपूर्ण लढत. तर एकसा अपवादात्मक प्रसंग कधीही होऊ शकतो, त्याची तयारी ठेवली पाहिजे. आम्ही निवडणूक लढवणार नाही म्हणून आमची यंत्रणा आम्ही सगळी ठप्प करून ठेवली, स्वतःही करणार नाही. त्यांच्या स्वागताला किती माणसं आली होती तुम्हीच साक्षीदार आहात. खाली असलेला कार्यकर्ता तर त्यांच्याबरोबर असला पाहिजे, तोही नाराज आहे. किती लोक त्यांच्याबरोबर गेले. त्यामुळे आम्ही तयारी करू नका. आम्ही म्हणूया, आम्ही जर म्हटलं की आम्ही लढवणार नाही तर कार्यकर्त्यांना खाली कॉन्फिडन्स जाईल ना. आम्ही लढवणार म्हणूनच सांगितलं पाहिजे आणि लढवणारच आम्ही. यंत्रणा शेवटी निवडणूक मशिनरी आहे, ती निवडणूक मशिनरी सतत जिवंत ठेवावी लागते आणि ते आम्ही काम करतो. सतत 3 टर्म आमदार निवडून आलेले आहेत, लोकांनी निवडून दिलेले आहेत, मंत्री आहेत आमच्या मंत्रिमंडळामध्ये, त्यांना मी निष्क्रिय कधीच म्हणणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर अलिबाग मतदारसंघाचे शिंदे गटाचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी कोकण 7 लाईव्हला पहिली प्रतिक्रिया दिली. त्यांच्याशी संवाद साधलाय कोकण 7 रायगडचे प्रतिनिधी रुपेश राटाटे यांनी. आज कोर्टाचा निकाल लागलाय, संपूर्ण निकालाकडे कसे पाहता तुम्ही? नाही, कायदेशीर बाजू तपासून सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला आहे तो सर्वमान्य असावा. कारण ज्या पद्धतीचा निकाल आहे, खऱ्या अर्थाने विरोधक किंवा इतर लोक जी चर्चा किंवा राजकीय विश्लेषक गेल्या 2-4 दिवस जी चर्चा करत होती, त्या चर्चेला अनुसरून जो निकाल आता दिलेला आहे हा दिशादर्शक निश्चित आहे आणि आम्हा सरकारला दिलासा देणार निश्चित आहे. 16 आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय हा अध्यक्षांकडे गेलेला आहे, तर काय वाटते तुम्हाला एकंदरीत या संपूर्ण प्रकरणाबद्दल? घटनापीठाने निर्णय दिलेला बरोबरच आहे, कायद्याला अनुसरून आहे. 10 वैशिष्ट्यांमध्ये जे काय लिहिलेलं म्हणजे जे काय कायदेशीर बाजू आहे त्याप्रमाणे तो निकाल अध्यक्षांकडे सोपवला जातो ना, सोपं गणित आहे. आणि भरत गोगावले यांची प्रतोदबदी निवड आहे हे अयोग्य आहे असं सुद्धा म्हटलं आहे,
तर काय पाहता तुम्ही एकंदरीत काय सांगाल? नाही, कोर्टाने बरेचसे दिवशी दिलेला निर्णय हा सर्वमान्य असावा, कारण त्यांच्या याच्याप्रमाणे दिलेला निर्णय आहे आणि आम्ही तो मान्य करतो, त्याच्यामध्ये कुठला दुरावा नसावा. आणि उद्धव ठाकरे हे सुद्धा म्हटले आहेत की मी राजीनामा दिला नसता तर मी अजून मुख्यमंत्री राहिलो असतो आणि माझ्या शिवसेनेचं व्हीप लागू होणार असे सुद्धा उद्धव ठाकरे म्हटले आहेत. नाही, उद्धव साहेबांच्या भाष्यावरती मी बोलण्याचा मोठा निश्चित नाही आहे. त्यांनी केलं वक्तव्य कदाचित त्यांचं मत असू शकतो, पण ते इतरांना मान्य आहे का हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्यावेळेला केलेली चूक नसती, ही परिस्थिती ओढवलीच नसती. हे साधं गणित आहे त्यातलं. बरोबर. आणि संजय राऊत सुद्धा म्हणतात की हे सरकार गेलेलं आहे, नैतिकतेच्या मुद्द्यावरती मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे यावेळी. संजय राऊत माझ्या तालुक्यातले आहेत, माझ्या गावचेच आहेत. साधे ग्रामपंचायत निवडून येऊ शकत नाही. आमच्या मतावर ते खासदार झालेत. त्यांनी अशा भाष्य करणं आणि दिशाहीन भाष्य करणं हे त्यांना शोभत पण नाही आहे. खरं तर त्यांना सगळं बॉडी चेकअप करण्याची वेळ आलेली आहे. सगळं त्यांची मेंटली फेल असंच नक्की मी सांगेन. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. निकाल हा अपेक्षितच होता. आम्हाला खात्री होती की शिंदे फडणवीस साहेबांच्या बाजूनीचा निकाल लागेल, कारण का जेव्हा जर आपण आर्ग्युमेंट सुरुवातीपासून जर ऐकली असेल, विरोधकांच्या वकिलांनी जी आर्ग्युमेंट केली आणि त्यावर सन्माननीय चीफ जस्टिस यांनी काही टिप्पण्या दिल्या किंवा काही त्यांची जी काही स्टेटमेंट होती, वक्तव्य होती, ते फेवरमध्ये जाईल असंच वाटत होतं निकाल, आणि त्या अपेक्षेने हा निकाल लागला. सन्माननीय फडणवीस साहेब, सन्माननीय शिंदे साहेब यांचं मनापासून अभिनंदन आहे. पण आमची बाजू बरोबर आहे, आमची बाजू खरी आहे ही सातत्याने आम्ही सांगत होतो. पण विरोधक काही एक वेगळा माहोल तयार करायचा प्रयत्न करत होते. नेहमीप्रमाणे ते तोंडावर आपटले, पण निकाल हा अपेक्षितच होता. दुसरे जाणार म्हणत म्हणत हेच गेले आणि यांचीच वाट लागली अशी परिस्थिती आज निर्माण झाली आहे. पण उद्धव ठाकरे यांना आता तरी कळलं असेल की त्यांच्या आजूबाजूची लोक कशी आहेत, त्यांचे सल्लागार कसे आहेत, ज्यांच्या सल्ल्यांमुळे उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाची अवस्था झाली, ही त्यांनीच स्वतःहून ओढून घेतलेली अवस्था आहे. लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये उद्धव ठाकरे सर्वस्वी जबाबदार आहेत. त्यांना त्याच चौकटीमध्ये बसायचं आहे, त्याच चौकटीमधल्या लोकांचं ऐकायचं आहे, आणि म्हणून चांगली लोक त्यांच्यापासून लांब गेली. 40 आमदार जे गेले ते कोणी घालवले नाही, हे उद्धव ठाकरे आणि त्यांच्या चौकटीमुळे गेलेली ही लोक आहे. म्हणून उद्धव ठाकरेंना फार शिकण्यासारखं आहे. जसं मी म्हटलं, युअर टाइम स्टार्ट्स नाव, हे म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण का आत्तापासून उद्धव ठाकरेंची जी काय उतरती दिशा आहे ती सुरू झालेली आहे. ह्याच्यातून उद्धव ठाकरे किंवा त्यांचं कुटुंब सावरेलच असं मला वाटत नाही, कारण का त्यांना कधी संघर्ष दिसला नाही, कधी त्यांनी तो भोगला नाही. पहिल्यांदा आता संघर्षाची त्यांना जी काय शिडी, जी खालची पायरी त्यांना मिळाली आहे, तिथून चढणं फार कठीण आहे. आम्हाला जे काय उद्धव ठाकरे आणि त्यांचं कुटुंब माहिती आहे, ते नेहमी बाळासाहेबांच्या नावामुळे त्यांनी आयुष्य जगलेलं आहे. आता झिरोपासून त्यांना जे स्टार्ट करायचं आहे, त्यांची अवस्था ही फार वाईट होणार आहे, राजकीय अवस्था. तिथून त्यांना ती सावरता येणार नाही, आणि सावरायसारखी त्यांच्यात कुवत देखील नाही असं मला वाटतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु. गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. पवार साहेब सातत्याने कोणाला तरी भेटत असतात, त्यांच्या भेटीला तसा काही अर्थ नाही.
एक तिसरी आघाडी उभी राहावी म्हणून ते सातत्याने प्रयत्न करतात. ते काँग्रेसमध्ये जेव्हा सत्तेमध्ये होते तेव्हापासून ते प्रयत्न करत होते की एक तिसरी आघाडी उभी राहावी आणि मग काँग्रेसला ब्लॅकमेलिंग करायची. एक ब्लॅकमेलिंग करण्यासाठी त्यांची ही पद्धत आहे. राजकीय ब्लॅकमेलर म्हणून त्यांनी एक स्वतःचा कोपरा निर्माण केला आहे. म्हणून त्याच्यात त्यांना कधी यश मिळालं नाही. कारण का कसं आहे, तुम्ही 10 शाण्यांना एकत्र करू शकता, 10 चोरांना नाही. प्रत्येक चोर आपल्या कुठेतरी चोरी करावी, हात मारावा याच्यासाठी प्रयत्नशील असतो. म्हणून पवार साहेबांचा जो काय ही टोळी जमा करायची जी काय त्यांचा जो नेहमी प्रयत्न असतो तो कधीच यशस्वी झाला नाही. अशी अनेक जेवणं पवार साहेबांनी घातली आहेत, पण त्या मिठाला कोणच जागलं नाही, तेही कोणाच्या मिठाला जागलं नाही. म्हणून त्या जेवणाला आणि त्या मिटिंगला अवस्था नाही. हे काँग्रेसच्या काळापासून आणि त्याच्या अगोदरपासून पवारसाहेब करत आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. शिंदे फडणवीस सरकार वाचलं. त्याला अजेपोटी उद्धव ठाकरेंनी दिला मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा, फडणवीसांचा टोला. आणि शिवसेनेचं राष्ट्रवादीकरण होण्यापासून आम्ही वाचवलं, सीएम शिंदेंनी डिवचलं. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.